ದೇವಗಿರಿ ಟಿ ಪ್ರೆಸೆಂಟ್ಸ್ ದೇವದರ್ಶನ. देवदर्शन पळयताशिल्ल्या सक्कड आमगेल आत्मीय वीक्षकांक नमस्कार. आयची कार्यक्रम अंतू तुम्ही अंकोलासचे श्री आर्यदुर्गा देवीले देवस्थान पळयत आसते. मात्र स्वरूपिणी जावन सगळे ब्रह्मांडाक रक्षण करता आशिल्ल्या ह्या देवीले देवस्थान मस्त सुंदर जावन आसा. कार्यक्रमाक सगळ्यांक स्वागत. दुर्गा परमेश्वरी शंकरी, दुर्गा परमेश्वरी शंकरी, दुर्गा परमेश्वरी शंकरी, दुर्गति नाशिनी सद्गति दायिनी, दुर्गति नाशिनी सद्गति दायिनी, दुर्गा परमेश्वरी शंकरी, दुर्गा परमेश्वरी शंकरी. अर्धनारीश्वर नारी भगवती, अर्धनारीश्वर नारी भगवती, सत्यो जात सती करुणी सुसद्गती, अर्धनारीश्वर नारी भगवती, सत्यो जात सती करुणी सुसद्गती, सुधा सिंधुमणि द्वीप निवासिनी, सुधा सिंधुमणि द्वीप निवासिनी, सुधा सिंधुमणि द्वीप निवासिनी, सुधा सिंधु मणिद्वीप निवासिनी, सुधा सिंधु मणिद्वीप निवासिनी, वसुंधरा वसु पूजिते माते, वसुंधरा वसु पूजिते माते, दुर्गा परमेश्वरी शंकरी. शाकंबरी हे अन्नपूर्णेश्वरी, शाकंबरी हे अन्नपूर्णेश्वरी, विशालाक्षी मीनाक्षी कामाक्षी, विशालाक्षी मीनाक्षी कामाक्षी, शाकंबरी हे अन्नपूर्णेश्वरी, विशालाक्षी मीनाक्षी कामाक्षी, अष्टलक्ष्मी नवदुर्गे शारदा, अष्टलक्ष्मी नवदुर्गे शारदा, अष्टलक्ष्मी नवदुर्गे शारदा, इष्टप्रदे हरिदास केशवनुते, इष्टप्रदे हरिदास केशवनुते, दुर्गा परमेश्वरी शंकरी, दुर्गा
परमेश्वरि शङ्करि दुर्गति नाशिनि सद्गतिदायिनि दुर्गति नाशिनि सद्गतिदायिनि दुर्गा परमेश्वरी शङ्करी दुर्गा परमेश्वरी दुर्गा परमेश्वरी दुर्गा परमेश्वरी शङ्करी ॐ। गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते तनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते शतखण्डविखण्डितरुण्डवितुण्डितशुण्डगजाधिपते रिपुगजगण्डविदारण चण्डपराक्रमशुण्डमृगाधिपते निजभुजदण्ड निपातितखण्डविपातितमुण्डभटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुर विचार धुरेण महाशिवदूतकृत प्रमथाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानवदूत कृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मयि शरणागत वैरिवधूवर वीरवराभयदायकरे त्रिभुवनमस्तकशूलविरोधि शिरोधि कृतामलशूलकरे दुमि दुमि तामर दुन्दुभिनादमहोमुखरीकृतते मकरे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मात्र निराकृत धूम्र विलोचन धूम्रशते समर विशोषित शोणित बीज समुद्भव शोणित बीजलते शिव
शिव शिव शुम्भ निशुम्भ महाहवतर्पितभूतपिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते धनुरनुसङ्गरणक्षणसङ्गपरिस्फुरदङ्गनटत्कटके कनकपिशङ्गपृषत्कणिशङ्गरसत्फटशृङ्गहतावटुके कृतचतुरङ्गबलक्षितिरङ्गघटद्बहुरङ्गरटत्पटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरललनाततथेयि तथेयि कृताभिनयोदरनृत्यरते कृतकुकुथकुकुथो गडदादिकतालकुतूहलगानरते धुधुकुटधुक्कुटदिन्दिमितध्वनिधीरमृदङ्गनिनादरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते शरणागत दीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते जातवेदसे सुनुमामसो ममराति यदो निदहाति वेदः सनः प्रसरति दुर्गाणि विश्वा नावेव सिंधुं नुरितात्यग्निः हाम हे आर्यादुर्गा अंकोला देऊळ की एकदम पुरातन असा आम्ही हांगा दत्ताराम चिंतामणी सप्रे अर्चक त्यांना हांगा खूप 7 तलगल झाले आम्ही सेवकन घेऊन आसात पण हांगा परिवार ही आर्यादुर्गा प्रधान देवता तशीच नागकन्या म्हण आसा चंडिका म्हण आसा मळ्याळ पुरुष म्हण आसा जटका म्हण आसा क्षेत्रपाल आसा काळभैरव आसात आणि तशीच एक ईश्वर देवस्थान म्हणून सोमेश्वर देवस्थान म्हण आसा तशी परिवार देवता असून हांगा आश्विनात नवरात्र जाता दसऱ्याक उत्सव जाता नवमीकय उत्सव जातात आणि त्यानंतर कार्तिक पौर्णिमा म्हणून वनभोजन जाता फोड उत्सव जाता तशीच माघातय बी उत्सव जाता आणि त्यांना गांव जेवण बिवण बी आसता आणि अशी ह्या देवळात पूर्व परंपरेपासून कुळावी लोक आसात आणि काही भजक लोक बी गावात लोक आसात तर कुळावी लोकांना जास्त हे हांगा आसा सप्तशती पाठ चलता रुद्र जाता हांगा तशीच हवनाद्वारा नवचंडी म्हणा शतचंडी असे सगळे विषय हांगा जातात तेन्ना तुमी बी हांगा येवन ह्या देवीचें दर्शन घेवन त्या देवीचो अनुग्रह घेवका अशें म्हणून तुगेल्यागी तुमगे सगळ्या लोकां कडेन विनंती जय जय जप्य जये जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते भण भण भिञ्जिमि भिंकृतनूपुर सिञ्जित मोहित भूतपते नटित नटार्ध नटी नटनायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अयि सुमन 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 सुमनोहर कान्तियुते श्रुतरजनी रजनी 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 करवक्त्रवृते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सहित महाहवमल्लमतल्लिकमल्लितरल्लकमल्लरते विरचित वल्लिक पल्लिक मल्लिक भिल्लिक भिल्लिक वर्गवृते सितकृत पुल्लिस मुल्लसितारुण तल्लज पल्लव सल्ललिते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते
आजी तुम्ही अंकोलाचे श्री आर्यदुर्गा देवस्थान पळयले आतेक सान विराम घेवया. देवगिरी टी प्रेझेंट्स देवदर्शन. विरामानंतर कार्यक्रमाक स्वागत. आजी तुम्ही अंकोलाचे श्री आर्यदुर्गा देवस्थान पळयत आशिल्ले. विरलगण्डगलन्मदमेदुरमत्तमतङ्गजराजपते त्रिभुवनभूषण भूतकलानिधिरूपपयोनिधिराजसुते अयि सुदती जनलालसमानसमोहनमन्मथराजसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते कमलदलामलकोमलकान्तिकलाकलितामलभाललते सकलविलासकलानिलयक्रमकेलिचलन् कलहंसकुले अलिकुलसङ्कुलकुवलयमण्डलमौलिमिलत् भकुलालिकुले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते करमुरळीरववीजितकूजितलज्जितकोकिलमञ्जुमते मिलितपुलिन्दमनोहरगुञ्जितरञ्जितशैलनिकुञ्जगते निजगुणभूतमहाशबरी गणसद्गुणसंवृतकेलितले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते तटपीतदुकूलविचित्रमयूकतिरस्कृतचन्द्ररुचे प्रणतसुरासुरमौलिमणिस्फुरतं शूलसन्नखचन्द्ररुचे चितकनकाचलमौलिपदोर्जितनिर्भरकुञ्जरकुम्भकुचे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सहस्रकरैकसहस्रकरैकसहस्रकरैकनुते कृतसुरतारक संगरतारक संगरतारक सूनुसुते सुरथ समाधि समान समाधि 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 सुजातरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि ಶರಣಾಗತ ದೀನಾರ್ಥ ಪರಿತ್ರಾಣಪರಾಯಣಿ सर्वस्यार्थी देवी माता आर्यादुर्गे नमोस्तुते. हांव अंकोलेच्यान दयानंद प्रभू म्हणून उलयतालो आसा. आज तुमी पळोवचे आसाची श्री आर्यादुर्गा देवी देवस्थान. 16व्या शतमानाचें देवस्थान हें एक. गोवात पोर्तुगेजाल आक्रमण सुरू जावना फुडें अंजू दिवातलां आर्यादुर्गायेन हांगा राबली अशें म्हणून पुरातन हिस्ट्री भितर मेळटा. प्रमुखता हांगा हें देवस्थान आयकूंक जाल्यार हांगा चंडिका म्हणून एक देवी देवस्थान आसा. हें तिगल जाग आशिल्लें खंय पयला आर्यादुर्गान लाभना फुडें तिका हो जाग सोडून दिवन वचत 2 पुजा मात तिका बाकी पुजा ही डेली बाकी पुजा बाकी दिसाची आर्यादुर्गा घेत आसा. प्रमुखता जावन मुलता हांगा काम करता आशिल्ले जाल्यार हेगडे कुटुंब पयलींच्यान आशिल्लें. तदनंतर हे देवाक म्हळ्यार हांगची म्हळ्यार विशेशता वार्षिक जावन ही माघांत जे उत्सव चलताची विशेशता चलताची
प्रमुखता म्हळ्यार हांगा की सप्तशती पारायण दिननित्याक दुखून जागृत स्थान आसा. तशेंच हांगा चंडिका, मळयाळ पुरुष, तशेंच सोमेश्वर अशी उपदेवता हांगा आसाची. हेगडे कुटुंब तशेंच बाळिगा, तशेंच नायक हे हांची कुळावी आसाची. तशें बांदून वैश्य समाज एक तांकां कुळावी आसाची. आनी विशेशता म्हळ्यार हे देवाक जागृत स्थान आसले देखून हांगा प्रसाद रुपयान कौल प्रसाद मेळटा. कौल प्रसादा वयल्यान देवी तुमगेलो टू ऑनेस्ट म्हळ्यार तुमगेले मनांत कितें आसा ते प्रश्न मार्गान तुमी कौल प्रसाद विचारीत. तुमी केन्ना अंकोला येयले तेन्ना हे देवस्थानांत येवंक येवन देवालया की तीर्थ प्रसाद घेवन येवन तुवें तुमकां मनोकामना पूर्ण करून घेवका म्हणून तुमी कडेन विनंती करत. आज हे स्पंदना टीव्हीक देवगिरीच्या आनी थोडे करून तुमकां धाडले मात्र आमकां तुमकां हें पळोवचें मेळटा. तांकां धन्यवाद अर्पण करत जे तुमकां म्हाका 2 उतरां सादर करच्याक अशें पावोंक घेवन हे 2 उतरां पूर्ण करता. नमोस्तुते नमोस्तुते शारदे माते नमोस्तुते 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 शारदे माते नमोस्तुते शारदे माते नमोस्तुते शारदे माते नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गल माङ्गल्ये सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते या कुन्देन्दु तुषारहार धवला या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या शुभ्रवस्त्रावृता धनि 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 धम गम ग गम धनि धा गम धनि धा गम धनि धा ध म म म ग ग द द द म म नि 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 ध द ध द द नि ध द धनि नि म ध द ग म म धनि धा धनि धा धनि धा या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रावृता या वीणा वरदण्ड मंडित करा या वीणा वरदण्ड मंडित करा या श्वेत पद्मासना या श्वेत पद्मासना सारे गम दा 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 रे गम दा नि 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 गम दा नि दा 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 नि दा रे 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 गरे गरे सारे दा नि दा नि दा नि दा ब दा ब दा ब दा ब ग सा रे ग प ग रे सा रे रे गा ग म म दा दा नि दा रे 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 गा ग म म दा दा नि दा रे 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 गा ग म म ब दा नि दा रे या वीणा वरदण्ड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्वि या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्वि म प नि द नि सा नि प म प नि प ग म रे सा म प नि द नि द नि प म प नि प ग म रे सा म प प नि द नि द म प प नि द नि द म प प नि द नि द ध नि द ध नि द या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्वि या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्वि देवै सदा वन्दिता समन्वतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा समन्वतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा धरे धरे गरे गरे धरे धरे गरे गरे धरे धरे गरे गरे धरे धरे ग रे ग रे ग प ग प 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 ग प नि बनि ब ग प ग प नि बनि ब ग प ग प नि बनि ब ग प ग प नि बनि बनि दा नि दा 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 दा नि दा नि दा पनि नि पनि नि पनि ग प ब ग प ब ग प ग प नि ब ग रे दा रे ग प नि दा रे ग दा सा रे ग प नि दा रे ग दा सा रे ग प नि दा रे ग धा मन पातु सरस्वती
विशेष जाडा पहा सामान पातु सरस्वती भगवती विशेष जाडा पहा सामान पातु सरस्वती भगवती विशेष जाडा पहा सामान पातु सरस्वती भगवती विशेष जाडा पहा नमोस्तुते नमोस्तुते शारदे माते नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते सर्वमंगल मांगल्ये सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते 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 शारदे माते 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 नमोस्तुते नमोस्तुते उमा कार्त्यायनी गौरी दाक्षायणे हिमवन्तगिरिय कुमारी उमा कार्त्यायनी गौरी दाक्षायणे हिमवन्तगिरिय कुमारी रमय रसन पद कमल मधुपे नित्य अमर वंदित गज गमन भवानी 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 उमा कार्त्यायनी गौरी दाक्षायणी हिमवन्तगिरिय कुमारी पन्नगधरन राणी परम पावने पुण्यफल प्रदायिनी पन्नगवेणी शर्वाणी कोकिलवाणी उन्नत गुणगण श्रेणी ಎನ್ನ ಮನದ ಅಭಿಮಾನಿ ದೇವತೆಯ ಸ್ವರ್ಣಗಿರಿ ಸಂಪನ್ನ ಭಾಗ್ಯನಿಧಿ ನಿನ್ನ ಮಹಿಮೆಯನು ಭಿನ್ನ ಹದಲಿನ ಬಣ್ಣಿಸಲಳವೇ ಪ್ರಸನ್ನ ವದನಳೆ ಉಮಾ ಕಾರ್ತ್ಯಾಯನಿ ಗೌರಿ ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಹಿಮವಂತಗಿರಿಯ ಕುಮಾರಿ ಹಿಮವಂತಗಿರಿಯ ಕುಮಾರಿ ಮುತ್ತಿನ ಪದಕ ಹಾರ ಮೋಹನ ಸರ ಉತ್ತಮಾಂಗದ ಅಲಂಕಾರ ಜೊತ್ಯಾಗಿ ಇಟ್ಟ ಪಂಜರ ತೋಲೆ ವೈಯಾರ रत्न कंकण दुंगुरा. आत्मीय वीक्षकांनो, आयचे कार्यक्रम तुमका मनाक संतोष दिवन आसचे पुरो. आजी तुम्ही देवदर्शन कार्यक्रमांतू श्री आर्यदुर्गा देवीला
अंकोला आसचे एक देवस्थान तुम्ही आज पळयलें. अंकोला तिकडे गेलेले तेन्ना हे देवस्थानाक तुम्ही भेट दिवका म्हण तुमगेले निमगून घेता. कार्यक्रम पळयले तुमकां सगळ्यांकय धन्यवाद. देवगिरी टी प्रेझेंट्स देवदर्शन.